आज मी तुमच्यासोबत पुन्हा एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे। रेसिपी अतिशय छान आहे, टेस्टी आहे आणि चटपटीत पण आहे। आज आपण स्टफ शिमला मिरचीची रेसिपी बघणार आहोत। रेसिपी जरूर ट्राय करायची आहे। आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे। कोणाकोणाला शिमला मिरची अजिबात आवडत नाही, त्यामुळे ही रेसिपी त्या लोकांसाठी खूप छान आहे। ज्याला आवडत नसेल तो पण ही रेसिपी बघितल्यानंतर भाजी नक्की बनवेल आणि अगदी बोटं चाटून खाणार। एवढी भाजी ही छान लागते खायला, त्यामुळे रेसिपी ही जरूर ट्राय करायची आहे। स्टफ शिमला मिरची बनवण्यासाठी आपण इथे 3 मीडियम साईजच्या शिमला मिर्च घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे, 2 टोमॅटो, हिरवी मिरची घेतलेली आहे, आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे आणि 3 बटाटे घेतले आहेत। टोमॅटो आणि हिरवी मिरची आणि आल्याचा तुकडा आपण मिक्सरला पेस्ट करून घेणार आहोत आणि ती पेस्ट आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत। आपण मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो, हिरवी मिरची आणि आलं टाकून घेतलेलं आहे। हे आपण मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे। आता याची पेस्ट आपण बनवून घेऊया। इथे मी पेस्ट बनवून घेतलेली आहे, ही आपण एका वाटीत काढून घ्यायची आहे। इथे मी ही वाटीत काढून घेतलेली आहे। आता आपण शिमला मिरची देठ काढून घेऊया। मिरची आपल्याला मोकळी करून घ्यायची आहे। या मिरचीचं देठ हे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि मिरची आतून मोकळी करून घ्यायची आहे। पूर्ण त्यामधलं बी जे आहे ते बाहेर काढून घ्यायचं आहे। आपल्याला काढताना काळजी घ्यायची आहे। काढताना पटकन काढायला जायचं नाही, नाहीतर मग सुरी हाताला लागण्याची शक्यता जास्त असते। म्हणून काढताना व्यवस्थित आणि हळूच काढायचं आहे। ही पण मिरची आपण रिकामी करून घेतलेली आहे। बाजारातून मिरची आणताना एकसारख्या मापाची आणायची, म्हणजे ती व्यवस्थित कट करता येते आणि स्टफिंग भरायला पण सोपं जातं। काही मिरच्या आपल्या वाकड्या तिरप्या असतात, माझी ही मिरची पण तशीच आहे, पण तुम्ही आणताना सरळ आणि उभी आणा, म्हणजे ती व्यवस्थित आपल्याला कट करून भरता येईल। इथे आपण सर्व मिरच्यांचे देठ काढून घेतलेले आहेत। आता आपण या 3 मिरच्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत। अगदी अर्धवट तळल्यासारख्या करायच्या आहेत। म्हणजे आपण इथे कढई घेतलेली आहे, ही तेलाचीच कढई आहे माझी। त्यामध्येच आपण तेल टाकणार आहोत। एक पळी भरून तेल टाकायचं आहे आणि मिरच्या व्यवस्थित त्यामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत। तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि मग त्यामध्ये एक एक मिरची आपण टाकूया।
आता आपण यामध्ये एक एक शिमला मिर्च टाकूया. मिरची टाकल्यानंतर ती अंगावर उडते, कारण मिरची थोडी कडक पण असते आणि त्यामध्ये जर थोडंफार बी राहिलं तर ते अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यामुळे कढईपासून थोडं लांब उभं राहायचं आहे आणि जास्त उडत असेल तर त्यावर थोडं झाकण घालायचं आहे, म्हणजे झाकण वरून धरायचं आहे, म्हणजे आपल्या अंगावर उडणार नाही. त्यामुळे तळताना पण खूप काळजी घ्यायची आहे. हळूहळू व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत मिरच्या पूर्णपणे. आता आपण एक एक मिरची काढून घेऊया. आता यामध्ये तेल आपलं उरलेलं आहे. आपण यामध्ये आता आतलं स्टफिंग बनवून घेणार आहोत. थोडा वेळ मी गॅस बंद करते आहे. आपल्याला बटाटे सोलून घ्यायचे आहेत आधी. हे अजून खूप गरम आहेत, यांना आपण थोडं गार होऊ देऊ आणि मग याचे साल वगैरे काढून बारीक करून घ्यायचे आहेत. एक 10 मिनिटांनी आपण यांना कट करूया. इथे आपली ही कढई ठेवलेलीच आहे. त्यामध्ये तेल आहे शिल्लक मिरच्या तळल्यानंतरचं उरलेलं. त्यामध्ये आपण स्टफिंग बनवून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी घालतो आहे. मोहरी छान तडतडून घ्यायची आहे आपल्याला. अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा टाकते आहे 1 चमचा. आणि कढीपत्ता घालूया आपण त्यामध्ये. कढीपत्त्याची चव छान येते त्यामुळे घालायचाच आहे. कसुरी मेथी असेल तर तीही टाकायची आहे. कसुरी मेथीची पण एक वेगळी टेस्ट येते त्याला आणि खूप छान लागते. अर्धा चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा लाल तिखट घालते आहे. तिखट हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. आणि हे बटाटे मी कट करून घेतलेले आहेत ते टाकलेले आहेत. अर्धा चमचा काळा मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा धना पावडर टाकायची आहे. अर्धा चमचा आमचूर पावडर टाकायची आहे. आणि आमचूर पावडर नसेल तर अर्धा लिंबाचा रस घातला तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धी वाटी वाटाणे घालायचे आहे. हे मी फ्रोझन वाटाणे वापरलेले आहेत. आणि मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. यात आपण बटाट्याऐवजी मक्याचे दाणे वापरले तरी चालतील. ओले मक्याचे दाणे मिक्सरमध्ये जाडे भरडे वाटून घ्यायचे आहेत. आणि ते स्टफिंग भरलं तरी पण सिमला मिरचीची भाजी खूप टेस्टी होती. ते पण स्टफिंग खूप छान होतं.
त्याऐवजी तुम्ही ते वापरलं तरी पण चालेल. यामध्ये आपण कुठलंही स्टफिंग वापरलं तरी पण ही भाजी खूप छान लागते. तुम्ही पनीरचं पण स्टफिंग याच्यामध्ये वापरू शकता. तुम्हाला जे आवडत असेल ते याच्यामध्ये तुम्ही यूज करू शकता. यात आपण आता कोथिंबीर घालूया. कोथिंबीर छान अगदी भरपूर टाकायची आहे. स्टफिंगला वेगळी चव येते कोथिंबीरमुळे. पण आपलं स्टफिंग इथे हे तयार झालेलं आहे. आपण हे भांड्यात काढून घेऊया आता. इथे आपलं एवढं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण हे मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. त्याआधी आपण ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी कढईत थोडंसं तेल घालायचं आहे. एक चमचा मोहरी घातली आहे. अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला आहे मी आता. एक चमचा तिखट घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. आणि यामध्ये आपण जी टोमॅटोची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती टाकायची आहे. आता यावर झाकण घालायचं आहे. याला थोडं आपण तेल सुटू द्यायचं आहे. आपण झाकण उघडून बघूया. बघा ग्रेव्हीला किती छान तेल सुटलेलं आहे. ग्रेव्ही अगदी मस्त झालेली आहे आपली. आता यामध्ये मी टोमॅटोचं पाणी टाकते आहे. मिक्सरचं भांडं मी स्वच्छ करून त्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता यावर थोडं पुन्हा झाकण घालूया आपण आणि तोपर्यंत आपण मिरचीमध्ये स्टफिंग भरून घेऊया. आता आपण यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं आहे. या पद्धतीने मिरची स्टफ करायची आहे. मी अगदी जवळून दाखवते आहे तुम्हाला. बघा किती छान स्टफ झालेली आहे. इथे आपलं एवढं स्टफिंग उरलेलं आहे. यापासून आपण पराठा किंवा समोसा, कचोरी काही बनवू शकतो. पण तुमच्याकडे काही नवीन डिशची आयडिया असेल ती मला शेअर करा कमेंट्समध्ये. इथे आपली ग्रेव्ही खूप छान तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण स्टफ केलेली मिरची एक एक करून टाकायची आहे आणि ग्रेव्ही ही सर्व बाजूने मिरचीला स्प्रेड करायची आहे आपल्याला.
ही ग्रेव्ही आता आपण मिरचीवर थोडी थोडी टाकायची आहे, म्हणजे ती सर्व मिरच्यांमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. मिक्स करताना थोडी काळजी घ्या, नाहीतर स्टफिंग पूर्ण बाहेर येऊ शकतं. त्यामुळे चाळताना थोडं व्यवस्थित आणि हळू चाळायचं आहे. आता आपण यावर झाकण घालूया एक 5 मिनिटं आणि गॅस थोडा कमी करायचा आहे. आपण हे उघडून बघायचं आहे. बघा किती सुंदर ग्रेव्ही झालेली आहे. भाजीचा वास पण खूप छान येतो आहे. अगदी लुसलुशीत अशी भाजी झालेली आहे. बघा जवळून दाखवते. अगदी नवीन प्रकारची भाजी मी तुम्हाला बनवून दाखवली आहे. आता आपण यामध्ये सर्व करून घेऊया. खाली कोथिंबीर घालते आहे थोडी आणि वरून आपण त्यामध्ये शिमला मिर्च टाकायची आहे. भाजी याच्यामध्ये आपण काढून घेऊया पूर्ण. बघा ग्रेव्ही पण खूप छान झालेली आहे. बघितल्या तोंडाला नक्कीच पाणी येणार एवढी सुंदर भाजी आहे. रेसिपी जरूर ट्राय करा. खूप छान होते ही भाजी. घरात सगळ्यांना नक्कीच आवडेल. कोणाकोणाला शिमला मिरची आवडत नाही, पण ह्या पद्धतीने जर आपण भाजी बनवली तर सर्वजण अगदी आवडीने खातील. अगदी सुंदर अशी ही भाजी झालेली आहे. वरून आपण कोथिंबीरने गार्निश करूया. बघा मी जवळून दाखवते. अगदी सुंदर डिश तयार झालेली आहे. रेसिपी जरूर ट्राय करायची आहे. जास्तीत जास्त शेअर करायची आहे. आवडली तर लाईक करायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. अशाच एका नवीन रेसिपीत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार. टेक केअर टू ऑल.